हे चला चला गो, ही बघा भाजी भाकरी घेऊन चालली आहे सगळी. अरे चला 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 लवकर चला चला. ही बघा आमची गवर आणि इकडे आता डायलॉग नाही ठेवलंय मी तो बाकी. परभूंची गवर सांगता मी जायत नाही आज. परभूंची गवर बाहेर पडत नाही करावाचा वाटतं. ओ ते परभूंची गवर बाहेर नाही पडत अजून करावाचा. मी पाठवीत नाही पुढे येईल्याशिवाय. ट्रॅफिक हवालदार उभा आहे, ट्रॅफिक हवालदार. हो पण घे अगो गप कशा यंदा दरवर्षी तुमची लेट होता, यंदा लवकर बाहेर पडली. नंबरच लावलं यावर्षी पुढेच जायचं. या वर्षी पुढेच जायचं मनारच घेतलं. येताना पहिला नंबर माझ्या गौरीचा होतो. तू म्हणजे ऐकणारच की. आणि आता आज गाडीयांची गौरीचा पहिला नंबर. आमच्या त्याशिवाय बाकीचे गौरी बाहेर पडणार ना, ह्या माहिती नाही तुका. हे भाकरी ठेवून देवा. हे बघा याकडे बारीक बारीक तुकडे करतात हे बघा भाकरीचे. हो भाकरी ठेवून देवा म्हणू आम्ही येता. ओके म्हणजे नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. तर आज मित्रांनो आहे गौरी गणपती विसर्जन. आजूबाजू तुमका आवाज येत असतात फटाक्यांचो आणि बँडचो आणि सगळंच. ह्याच्यात किती आवाज येता माहीत नाही, पण सगळं आवाज गडबड सगळी चालू आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आमच्या वाडीतल्या 5 गौरी आणि यावर्षी आहे 4 गणपती विसर्जन होणार आहेत. मित्रांनो दरवर्षी आम्ही आमच्याच वाडीतले गणपती विसर्जन दाखवत असतो. आम्हाला जायचं असतं दुसऱ्या वाडीत, पण वेळेअभावी जाऊ शकत नाही. यावेळी पूर्ण प्लॅन केलं की आपल्या वाडीत गणपती विसर्जन न थांबता दुसऱ्या वाडीतलं गणपती विसर्जन कव्हर करण्याचा. कारण की 11 दिवसाचे जे आपले अनंत चतुर्दशीचे गणपती आहेत ते आमच्याच वाडीतले आम्हाला दाखवावे लागतात. कारण की आमचंच गणपती 11 दिवसांचं असतं. होय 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 हां, तर 5 दिवसांचे गौरी गणपती विसर्जन असतात, तेव्हा गणपती आम्ही बाहेरचे दाखवू शकतो. म्हणून आता प्लॅनिंग चालू आहे बाबूचा आणि माझा. पण बाबलो निघत नाही कारण की अजून जोपर्यंत गौरी आमची बाहेर पडत नाही तोपर्यंत आम्ही निघू शकत नाही. आणि ज्या वाडीत जाऊचं तिकडचे गणपती आता विसर्जनाक सुरुवात होऊ लागली आहे, फोन येतात मला. तर त्याच गडबडीत सगळ्या होय. जरा बघूया कितपत काय साध्य होता. तर तकडे जाऊचा त्या वाडीतले बऱ्यापैकी गणपती आहेत. 20 गणपती जाऊचे आहेत आणि आमच्या वाडीतले फक्त 4च आहेत. त्यामुळे त्या वाडीत जाऊया, बघूया तकडे कशा प्रकारे गणपती विसर्जन केलं जातं. अशा प्रकारे निवेद दाखवून झालेला आहे. आणि शेगलाची भाकरी आणि शेगलाची भाजी आणि भाकरी गेले ना तर आता रस्त्यावर मध्ये उभ्या राहा, खाण्याचं नाही कोण. तुम्ही धांदल करा पटापट. पुढे जावा ना. झालं का 5:30 वाजले. दांडल नाही केलं तर काही दांडल होत नाही. ते भाकरी गोळा करतो गणपतीचा हात घाई ना ते. चाल वाढवा पटापट. काय स्लो एकदम लेट झालं एवढं. किती 6 वाजल्याशिवाय मग एवढं टाइम लागलो तर कसा होय. आमका जाऊचा दुसरीकडे. चला गवर आमची निघाली. बरोबर आहे. होय होय वाघ जरा. हा आता मग बिना चपली चला होय ना. चप्पल चला रस्त्याने जाऊचा. गौरीच्या त्याच्या पुढ्यात दी घे व्हायचे. चला ना. चल वाटेकला. तर चला मित्रांनो, ही बघा आमची गवर चालली आता. हे चला चला गो, ही बघा भाजी भाकरी घेऊन चालली आहे सगळी. अरे चला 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 लवकर चला चला. गो हाक मारत्या वैष्णवी. हाय रे घे नंदा की चल. अरे काय बाबा ती घे परबिनीच. अगो काही बाहेर पडत नाही म्हणता. येत आहे की नाही म्हणता की गवर तुमची येता ना. मग काय नाही रुस घ्या. सॉरी
तुका थंडी लागता की हे बघा गौरी बाहेर पडतात आताचे. काय घे बघा गौरी बाहेर माघारी 1.5 दिवस ठेवली आणि आणि आता त्याचं विसर्जन मचला विसर्जनाक 1.5 दिवस काही भावाकडनं त्यांची बाहेर पडत नाही हो. त्यांची बाहेर पडत नाही हो. येता हा हो ह्या वर्ष ह्या बघ या आधीच भाकरी खात अगो थंय मोडूची असता भाकरी. मोडले हिने आधीच मोडून भाकरी टाकले. बघ तुझ्याकडेच बघता ती कॅमेरामन आहे फेमस करतो आमच्या गौरीला. ही बघा आमची गौर आणि इकडे आता डायलॉग नाही ठेवलंय मी तो बाकी. या दोन गौरी अगे सगळी येऊ दे थांबा. खय इली हो कोणाची नाही ती परवांची इली या लवकर इली एकच रवली आता गौर. येली पण येता पाठी ठेवू नको एका गौरी. नेसलेल्या गौरी की ना त्यांनी पाठी बघले हे गौरीन पाठी बघता नाही आणणारे. हे बघा गौरी विसर्जनासाठी सगळी गर्दीच आहे बघ. थांबली अलोट गर्दी आहे. आमची गौर पुढे थांबा येत नाही जोपर्यंत तोपर्यंत पुढे जायत नाही. ही परभूंची गौर सांगता मी जायत नाही आज. परभांची गौर बाहेर पडत नाही आमची रावाचा वाटतं. हो पवार अनु ओ तर परभांची गौर बाहेर नाही पडत अजून रावाचा. मी पाठवीत नाही पुढे इल्याशिवाय. ट्रॅफिक हवालदार उभा आहे ट्रॅफिक हवालदार. शा कुकर तरी मारा ते कुकर मार. कुकर काय मारतोय शा बाहेर पडली येता माका वाटता काहीतरी घालूचा होता पोट भरला नव्हता. पोट भरलेला नाही होता ते त्या कारणात ते हलत नाही. जेवढी भरपूर कालपासून झोपच होतो. चला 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 आता पटापट चला. थोडी खाली घेऊ रे गौरशी. आता मिठी मारून राहू गौरी. हा आमची गौर अशी हसत बिसत जाणार एकदम. अरे म्हणा काहीतरी गाणं बिना अशा अरे वाजवीत बिजवीत न्यायची ते ना काय हो. हो पण घे अगो गप कशे तोंड टाक मग हे काय यंदा दरवर्षी तुमची लेट होता यंदा लवकर बाहेर पडली. नंबरच लावलं म्हणजे यावर्षी पुढेच जाईल. या वर्षी पुढेच जायचं मनारच घेतलं. मग माझे राहायचंच घे येताना पहिला नंबर माझ्या गौरीचा होतो. तू म्हणजे ऐकणारच की. आणि आता आज गाडियांच्या गौरीचा पहिला नंबर. आमच्या त्याशिवाय बाकीच्या गौरी बाहेर पडणार ना ह्या माहिती नाही तुका. आमची लवकरच बाहेर पडतात त्याशिवाय बाकीची पडत नाही ना. ती बाहेर पडली कसं गो बरोबर ना. भाकरी ठेवू देवा. हा आमच्या गौरी ऐकतात की. चांगलं तर मित्रांनो हे बघा गेल्या वर्षी बघितलं असाल व्हिडिओ. गेल्या वर्षाचं बघितलं असाल तर माहिती असतात पैगावर पोचवतात आणतात पैसून. हे बघा तर हय गौरी विसर्जन केला जात आहे बघा. हा
एक तुझ्याकडे तो आहे वैशाली वहिनी चला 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 चला. हे भाकरी ठेवून देवा. हे बघा याकडे बारीक बारीक तुकडे करतात. हे बघा भाकरीचे. हो भाकरी ठेवून देवा म्हणून आम्ही येत आहो. ओके म्हणजे कळला. हे बघा इकडे भाकरी बारीक करण्याचं काम चालू आहे बघा. तर मित्रांनो आता आम्ही जातो खाली राणेवाडी आणि तिकडचा गणपती विसर्जन आहे त्यामुळे. तर मित्रांनो यो व्हिडिओ आहे थांबूया आणि आता आम्ही चाललो गणपती विसर्जनासाठी. यो व्हिडिओ आहे थांबूया तोपर्यंत. बाय. गणपती विसर्जन आपण पुढच्या भागात बघूया. हळू चल बाबा. एवढा मला सगळं बाहेर गडगुड गडगुड करतो तुझ्या. तर हे बघा गणपती विसर्जनासाठी गणपती बाहेर पडले. हे बघा वाजंत्री वाजंत्री. हे बघा हे बघा गणो वाजती मेन याच्याला आणि रोनो रोनो